गंगापूर सहकारी साखर कारखाना प्रकरणातील 15 कोटी 75 लाख रुपये अपहार प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल होऊन 3 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लोटला आहे. मात्र अद्यापपर्यंत एकाही आरोपीला अटक झाली नाही. तसेच या प्रकरणी प्रमुख आरोपी आमदार प्रशांत बंब फिर्यादीवर दबाव आणण्यासाठी खोटे आरोप करत असल्याने आमदार प्रशांत बंब यांना त्वरित अटक करावी अशी मागणी गंगापूर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन कृष्णा पाटील लोणगावकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. त्या नाराजीतूनच आम्ही जनतेसमोर हा प्रश्न यावा म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. 3 महिन्याच्या वरती कालावधी होऊन गेला, परंतु अद्यापर्यंत एकाही आरोपीला पोलिसांकरवी अटक झालेली नाही. एक महिला आरोपी पकडून आणलेली, तिला दबावाखाली सोडून दिली, ती काही स्वतःहून हजर झालेली नव्हती, तिला घरून जाऊन घेऊन आले आणि त्यांना सोडून देण्यात आलं. असे ही सगळी तपासाची प्रक्रिया चालू आहे आणि म्हणून यांना आरोपींना अटक न केल्यामुळं हे आरोपी साक्षीदारांवर दबाव आणून त्यांच्या बाजूने साक्षी द्यायला लावतात. मी फिर्यादी आहे, माझ्या विरोधात वेगवेगळ्या फिर्याद दाखल करून मला कसं दबावाखाली आणता येईल याचा प्रयत्न करत आहेत. मला आर्थिक आमिष दाखवण्याचे प्रयत्न केले जात आहेत आणि म्हणून हे सगळं प्रकरण कुठेतरी जनतेसमोर आलं पाहिजे म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद घेतली. यांना अटक होणं गरजेचं आहे हे न्यायालय उच्च न्यायालयाने देखील मान्य केले नाही. आमचे जे काही आर्ग्युमेंट आहे ते उच्च न्यायालयाने देखील मान्य केले. उच्च न्यायालयाने सांगितलं की हा गंभीर गुन्हा आहे, कस्टडियल इंटरोगेशन हे गरजेचं आहे. हे सगळं होत असताना आणि आरोपी राजरोसपणे गुन्हा लपवण्यासाठी जे जे काही करता येईल ते करत असताना मी पोलिसांकडनं अटक होत नाही, हे दुर्दैवाची बाब आहे. असोसिएशन पोलीस चौकीत तुमच्या विरोधात एक खंडणी मागितली म्हणून असं एक अर्ज दाखल झाला आहे, काय सांगतो? खोटं आहे. मी तर म्हणतो नार्को अनालिस टेस्ट करावी ज्यांनी माझ्यावर आरोप केलाय आणि प्रशांत बंबची पण करावी आणि माझी पण करावी. अशा पद्धतीनं चुकीचा आरोप करून माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न जो चाललाय मी तो उच्च न्यायालयाच्या पण निदर्शनास आणून देणार आहे. 2 दिवसापूर्वी माझ्या विरोधात गंगापूर पोलीस स्टेशनला देखील मी कोणाच्या त्या एक चापे नावाच्या व्यक्तीला दमबाजी केल्याचा तक्रार एनसी मला माझ्या विरोधात केली. मला पोलीस समज देत होते. मी म्हटलं मी समज तुमच्याकडनं घेणार नाही, तुम्हाला काय कारवाई करायची माझ्यावर करा, नाही तर त्याची नार्को अनालिसिस करा माझी करा आणि जर तू खोटा आरोप माझ्यावर करत असेल तर त्याच्यावर कारवाई करा आणि मी जर काही खरंच केलं असेल तर माझ्यावर कारवाई करा. ही स्पष्टपणे मी भूमिका पोलिसांसमोर घेतली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीत जाणार आहात? 100% मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीत जाणार आहोत. मनी लॉन्ड्रिंग मध्ये प्रशांत बंब यांचे हात खोलवर घेतलेले आहेत आणि त्यांना इच्छित जे काही त्यांना त्यांच्या बाबतीत तक्रार करायची आहे ती निश्चितपणे मी मनी लॉन्ड्रिंगची देखील करणार आहे. सर, मंत्र्यांकडे खूप फॉलोअप करतात बऱ्याच दिवसापासून, मग मंत्र्यांकडनं रिस्पॉन्स असा मिळत नाही, काय नाही? मग आता त्यांच्या कानावर जितकं घालायचं तितकं आम्ही घालून झालेलं आहे. कारवाई करणं न करणं शेवटी मंत्री पण थेट कारवाई करत नसतात, ती अधिकाऱ्यांनाच करावी लागते. अधिकारी एकदा ते मी अधिकाऱ्याला सांगितलं ना, अधिकारी काय गतीनं काम करतात काय नाही. आणि शेवटी आम्हाला उच्च न्यायालयाचा पर्याय शिल्लक आहे, आम्ही उच्च न्यायालयात त्या बाबतीत दाद मागत आहोत. आम्ही जितके आमचे फोरम्स आम्हाला त्यात दाद मागायला आहेत त्या सगळ्या ठिकाणी आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत आणि या पाठपुराव्याचा त्रास प्रशांत बंबला होतोय. साहेब, माझं म्हणणं असं आहे की आम्ही सत्याच्या बाजूने लढतोय आणि आम्हाला काय गरज आहे इतके हे करण्याची? आम्हाला जितके फोरम आहेत तितके वापरू ना. आम्हाला आउट ऑफ वे जाऊन कोणाची मदत घ्यायची नाही. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा जो मुद्दा महत्वाचा आहे, गरज पडली तर नक्की मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे. ते प्रशांत बंबला पाठीशी घालतात तर अशी धपक्या जाऊ चर्चा अधिकाऱ्यांचे काही प्रकरण प्रशांत बंबकडे आहे का, ते धपतात का, असं काय? बरोबर आहे, तशी चर्चा आहेच. मोक्षदा पाटीलच्या मिस्टरचे आपल्या महापालिकेच्या प्रशासकाचे अनेक तक्रारी प्रशांत बंब यांनी केले, त्याच्यामुळे मोक्षदा पाटील त्यांच्यावर कारवाई करत नाही, त्या दबावाखाली काम करतात. तुम्ही आणखी एक आरोप केलाय की भाजपचे जे आमदार आहेत ते तर पुन्हा करतातच, परंतु त्यांच्यासोबत फडणवीस साहेब असतील, त्यांच्यासोबत भाजप असेल, ते सुद्धा याच्यामध्ये हात घालत आहेत, काय? त्यांचा घोटाळ्याशी संबंध नाही, परंतु त्यांचा तो एक सहकारी आमदार असल्यामुळे त्यांना जिथं जिथं शक्य त्यांना तिथं तिथे मदत करतात. म्हणजे त्यांचं वरद असत आहे? वरद असतं असं नाही म्हणता येणार, परंतु तो त्यांचा सहकारी आहे. आता ते पर एक महिला आरोपीला पकडून आणल्यानंतर आमच्या माहितीनुसार त्या दोघांच्या सहभागातूनच त्या महिला आरोपीला सोडले. जनतेचा रोष आहेच ना, जनतेचा रोष आहे. कामगारांची फसवणूक झाली आहे, शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. कारखाना जर चालू झाला नाही तर पुढच्या वेळी ऊसाची अडचण होणार आहे. त्याच्यामुळं जनतेचा रोष आहे आणि आम्ही जनतेसाठीच लढतोय. जर जनतेसाठी याचा जर काही याच्यात जनतेचा जर इंटरेस्ट नसत आम्ही तरी कशात भाग घेतला असत? असं काय होईल का पुढे मोठं आंदोलन करणार तुम्ही या कारखान्यासाठी?
साहेब हे प्रश्न कायद्याने हाताळले जाणार आहेत, हे प्रश्न आंदोलन करून आम्ही कायदेशीर सगळ्या बाजूने लढणार आहोत.